नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानी मध्ये आपलं स्वागत करते। आता बघा चैत्रातली नवमी गेली ना, त्या नवमीला मी नेहमी देवी करता प्रसाद करत असते, तो खिरेचा। ह्यावेळी मी खरबूजच्या खिरेचा प्रसाद केला आणि तो अतिशय सुंदर झाला आणि सगळ्यांना आवडलाही। तो आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे। आज मी तुम्हाला खरबूजची खीर दाखवते। खिरेसाठी आपण काय साहित्य घेतलंय ना ते मी तुम्हाला सांगते। खिरेसाठी मी असं एक खरबूज वापरलंय। हा अर्धा खरबूज, त्याच्यात थोड्या मोठ्या फोडी केल्यात, त्या मी मिक्सरला वाटून घेणार आहे। मध्यम आकाराचे क्यूब्स आहेत हे मी थोडे फ्राय करून असेच टाकणार आहे। थोडे गुलाबाच्या पाकळ्या आहेत, ह्या खरबूजच्या बी आहे। 5 टेबलस्पून साखर, 2 टेबलस्पून तूप जसं आपल्याला हवं तसं मी टाकणार आहे। हा तांदूळ 2 टेबलस्पून भिजत घातला, 1 तास झाला भिजवलाय। गुलाबजल, ड्रायफ्रुट्स आणि वेलची पूड, 1 लिटर दूध। खिरेसाठी आधी आपल्याला सगळे ड्रायफ्रुट्स रोस्ट करावे लागतील। मी इकडे पॅन ठेवलाय, थोडंसं तूप टाकते। हे जे खरबुजाच्या बिया आहेत त्या रोस्ट करूया। आता बाकीचे जे ड्रायफ्रुट्स आहेत ना तेही मी त्यामध्ये टाकणार आहे आणि तेही रोस्ट करणार आहे। हे छान खरबूज भाजलंय ना की मग आपण काढूया। छान एकदम गोल्डन ब्राऊन झालंय ना की आता आपण हे काढून घेणार आहोत। झाले खरबूज छान फ्राय झाले। आता आपण हे जे खरबूजचे बारीक क्यूब्स करून ठेवले होते ना ते थोडेसे फ्राय करून घेणार आहोत। ते आपल्याला खिरीत असेच टाकायचे। अगदी थोडीशी साखर टाकणार आहे मी। जास्त शिजवणार नाहीये मी, थोडा त्यामध्ये क्रंच राहायला हवा म्हणून मी आता लगेच ते काढून ठेवते। आता आपण हे खरबूज मिक्सरला थोडंसं बारीक करून घेणार आहोत। त्याचबरोबर 2 टेबलस्पून तांदूळही घेणार आहोत। आता दूध तापवायला ठेवूया। ते 1 लिटर दूध आहे ना ते तापवायला ठेवूया। आपलं दूध छान उकळलंय। आता हे जे मिक्सर मध्ये आपण तांदूळ आणि खरबूज वाटून घेतलं ना ते त्यामध्ये टाकून घेऊ। एकदम छान स्मूथ झालंय, छान रंग आलाय आपला। फक्त अजून थोडंसं उकळू द्यावं लागेल, थोडं घट्ट होऊ द्यायचंय। आपण बघत असाल खीर छान घट्ट झाली आपली, एकदम छान घट्ट झाली। आता मी तिच्यामध्ये साखर टाकणार आहे। साखर ही जी आपण 5 टेबलस्पून घेतली होती ती टाकणार आहोत। साखर टाकल्यावर पुन्हा थोडंसं पातळ होईल। हे थोडं गुलाबजल। आपली खीर तयार झाली आहे। एकदम छान सुगंध येतोय खरबूजचा। आता हे जे मी थोडेसे फ्राय करून घेतले होते ना ते मी त्यामध्ये टाकते। आपली खीर तयार झाली आहे, छान एकदम छान घट्ट झाली आहे आणि खूप मस्त दिसतंय। मी आता थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकून घेते आणि ही वेलचीची पूड टाकणार आहे। अगदी थोड्याशा त्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या टाकते आणि आपली खीर तयार। आपली खरबुजाची खीर तयार झाली आहे। अशाच गोड गोड रेसिपी करण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी।